उपवासाचा पॅनकेक खूप खुसखुशीत कुरकुरीत जबरदस्त होतात. वरईचा क्रंचीनेस, बटाट्याचा तो फ्लेवर खूप छान उतरतो आणि फार एफर्ट्स नाही आहेत, झटपट 2-3 साहित्यामध्ये होऊन जातो. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण किसलेला बटाटा आहे त्यापासून मस्त एक असा कुरकुरीत आणि खुसखुशीत उपवासाचा पदार्थ बनवतोय. तर सगळ्यात आधी आपण बाइंडिंगसाठी वरई घेतो. एक पाव कप वरई मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे, पीठ करून घ्यायचं. बेसिकली वरई नसेल वापरायची तर इथे तुम्ही राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता, काहीच हरकत नाही. वरईला भगर असंही म्हणलं जातं. आता ही फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. वरई मी वापरते कारण मस्त कुरकुरीत टेक्स्चर येतं जे काही पदार्थ आपण बनवतोय त्याला, म्हणून ही वरई मस्त झालं आहे टेक्स्चर. ते काढून घेऊयात. पीठ करून झालं की 2 बटाटे घ्यायचे, बटाट्याचे साल काढून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा बटाटा आणि साल काढून घ्यायचं. आता बटाट्याचे साल काढून घेतलं की तो एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. इथे कढईमध्ये माझ्याकडे थंडगार पाणी आहे, बर्फाचे खडे त्यामध्ये घातलेले आहेत. त्याचं कारण सांगते, कारण किस एकतर डायरेक्ट किसून तसाच ठेवला तर तो ऑक्सिडाइज होतो, मऊ पडतो. बर्फाच्या पाण्यात घातलं की इट इज थोडंसं ते शॉकिंग, किंवा मला आता एक्झॅक्ट मराठीमध्ये एक्सप्लेन नाही करता ना, पण त्याचा जो कडकपणा आहे, त्याचा जो स्टिफनेस आहे तो तसाच राहतो. आता हे आपण किसून घेऊयात डायरेक्ट बर्फाच्या पाण्यामध्ये. हे असं एका डिरेक्शनला किसायचं, म्हणजे किस छान असा लांब लांब पडतो. तुम्ही बघू शकाल मस्त असा लांब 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 किस पडतो. आता हा व्यवस्थित असा मस्तपैकी किस करून झाला. तुम्ही बघू शकाल मस्त असा किस झाला, लांब सडक, आणि टेक्स्चरही छान आलेलं आहे. आता काय करायचं, आता यामधलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे त्यातला बेसिकली स्टार्च आपण काढून घेतो. मस्त असं पाणी व्यवस्थित पिळून पिळून काढायचं. आता इथे बटाट्याच्या ऐवजी रताळं वापरलं, सुरण वापरलं तरी चालेल, म्हणजे थोडंसं उपवासाचा पदार्थ पौष्टिक करण्याच्या दृष्टीने. हे असं केस मस्त झाला आहे, मस्त असा लांब लांब सडक, आणि ड्राय करून घेतला व्यवस्थित. मॉइश्चर पूर्ण ड्रेन केलं आहे. जेवढं मॉइश्चर त्यामध्ये असेल तितकं पीठ ते जास्त ॲब्झॉर्ब करतं, आणि मग जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा ते टेक्स्चर दिसत नाही. म्हणून मग पिठाचं कमीत कमी वापर आणि मॉइश्चर कमीत कमी. आता हे 2-3 चमचे वरई घालायची यामध्ये, बारीक चिरलेले मिरचीचे तुकडे, आलंही घालू शकता, जिरं, उपवासाला प्रत्येक ठिकाणी प्रथा वेगवेगळ्या आहेत पदार्थ घालायच्या खायच्या. तुम्ही तुमच्या इथे जशी प्रथा फॉलो होतं तसं फॉलो करू शकता. कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, घोळवून घ्यायचं. यामध्ये थोडंसं असं बाइंड करून घ्यायचं. परफेक्ट. आता आपण हे तव्यामध्ये फ्राय करूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता काय करायचं आहे, आता हे तव्यामध्ये मस्तपैकी थापून मस्त खरपूस असं त्याचा पॅनकेक करायचा. तर हा बेसिकली उपवासाचा पॅनकेक आहे. नाव मी आधी रिव्हील नाही केलं. तर इथे साजूक तूप घालते मी. साजूक तूपच वापरलं पाहिजे असं काही नाही. शेंगदाणा तेल इथे तुम्ही वापरू शकता. बटर चालत असेल तर बटर वापरू शकता. लोणी
जरा बऱ्यापैकी लावायचं, म्हणजे मग त्याचा बेस खरपूस होतो. मस्त. गॅस चालू करायचा. थोडासा तवा गरम झाला की आपण ह्याचं लेअर लावूया. आता हे हलकंसं गरम झालं की हे मिश्रण घ्यायचं आणि हे असं यावर स्प्रेड करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनिट किंवा खालनं मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. चला तर मग साधारण एक 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असं खालच्या बाजूने खरपूस भाजून झालेलं आहे. मस्त तो बटाटा असा खरपूस भाजलेल्याचा सुगंध येतो. आता हे तव्यापासून आधी हलकंसं सुट्टं करून घ्यायचं. वरईले पदार्थ खुसखुशीत होतो, पण त्याला बाइंडिंग थोडंसं कमी असतं, त्यामुळे अलगद हाताने हे करावं लागतं. आता यावर पुन्हा तूप, म्हणजे खालचा बेसही मस्त कुरकुरीत होईल. आता हे आधी प्लेटवर काढून घ्यायचं. जबरदस्त, खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकाल. आणि आता हे खालच्या बाजूनेही मस्तपैकी खरपूस असं भाजून घेऊया. मस्त खालच्या बाजूने हे जबरदस्त असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच पद्धतीने पुढचेही बनवून घ्यायचे. खूप खुसखुशीत, कुरकुरीत, जबरदस्त होतात. वरईचा क्रंचीनेस, बटाट्याचा तो फ्लेवर खूप छान उतरतो आणि फार एफर्ट्स नाही आहेत, झटपट 2-3 साहित्यामध्ये होऊन जातो. वरईचा भात, आमटी तेच तेच खाऊन कंटाळा असेल तर मस्त अल्टरनेटिव्ह आहे. आता खूप सारे उपवासाचे पदार्थ ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. उपवासाचा दहीवडा, उपवासाचे आप्पे, उपवासाची इडली, उपवासाची मिसळ, सगळ्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, नक्की चेक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खुसखुशीत रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.